आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बोरगाव येथे चोरीच्या संशयावरून इचलकरंजीच्या दोघांना आणि साताऱ्याच्या एकाला सदलगा पोलिसांनी पकडलं, मोटरसायकली जप्त केल्या. बोरगाव सदलगा परिसरात चोरीच्या सुळसुळाटामुळे लोक हादरून गेले होते, त्यामुळे सदलगा पोलिसांनी मोठी पाळत ठेवली होती आणि पोलिसांच्या जाळ्यात तीन संशयित सापडले आहेत. चिकोडीचे DYSP DS पवार, CPI SS नायर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरगा पोलीस ठाण्याचे फौजदार संगमेश दिडकिनहाळ यांनी बोरगाव येथे सर्कलच्या शेजारी उभा राहून तिघांना चोरीच्या संशयावरून प्रथम ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस खाक्या दाखवल्या आणि आता त्यांना गजाआड केला आहे. जय भीमनगर इचलकरंजी येथील महेश नामदेव साबळे, लखन तमान्ना वडर, कुमठा कोरगाव सातारा येथील आकाश अंकुश गाढवे या तिघांना पोलिसांनी संशयित म्हणून पकडलं आहे. हे तिघे MH09DM8815 या मोटरसायकलीवरून प्रवास करत होते. पोलीस VK कुंभार यांनी या तिघांच्याकडून चोरीसाठी वापरण्यात येणारं साहित्य प्रथम जप्त केलं आणि 7 मोटरसायकली त्यांच्याकडून हस्तगत केल्या आहेत. सदलगा पोलीस ठाण्याच्या या पथकात SB वाघमारे, BB नरळी, ELS खोत, CS गोडसे, SA जमकोळी यांच्या पथकाचा समावेश होता. महानकर न्यूज साठी सदलगाहून प्रतीक कदम.